हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड अल्जेब्राचा फर्स्ट लेसन लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्समधील प्रॅक्टिस सेट 1.4 मधील इक्वेशन एक्झाम्पल नंबर 3 पाहणार आहोत. तर हा इक्वेशन काय, फर्स्ट इक्वेशन 27/x-2 + 31/y+3 = 85. सेकंड इक्वेशन काय, 31/x-2 + 27/y+3 = 89. प्रथम आपण दोन्ही इक्वेशन्स काय करूया, लिहून घेऊयात. आता ही दोन्ही इक्वेशन्स आपण कशी लिहायची आहेत पहा. कशी लिहिता येईल आपल्याला. 27 ब्रॅकेटमध्ये 1/x-2 प्लस 31 ब्रॅकेटमध्ये 1/y+3 = 85. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 3. आता हे पण इक्वेशन आपण या फॉर्ममध्येच लिहायचं आहे. पहा कसं लिहिता येईल. 31 ब्रॅकेटमध्ये 1/x-2 प्लस 27 ब्रॅकेटमध्ये 1/y+3 = 89. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 4. आता काय करू आपण, सबस्टिट्यूट 1/x-2 = a सबस्टिट्यूट करू आपण, अँड 1/y+3 = b सबस्टिट्यूट करू इन इक्वेशन 3 and 4. काय मिळेल पहा आपल्याला. 1/x-2 च्या ठिकाणी a सबस्टिट्यूट करू आणि 1/y+3 च्या ठिकाणी b सबस्टिट्यूट करू. इक्वेशन 3 काय होईल पहा. 27a प्लस 31b = 85. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 5. इक्वेशन 5 असं का मिळालं पहा आपल्याला. आपण काय केलं, 1/x-2 च्या ठिकाणी a सबस्टिट्यूट केलं, त्यामुळे काय झालं 27a, आणि 1/y+3 च्या ठिकाणी b सबस्टिट्यूट केलं, त्यामुळे इथे काय झालं 31b = 85. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 5. आता इक्वेशन 4 काय होईल पहा. 31a प्लस 27b = 89. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 6. अशा वेळेला इक्वेशन 5 आणि 6 मध्ये काय दिसते पहा आपल्याला. a आणि b व्हेरिएबलचे कोएफिशियंट काय झालेले आहेत, इंटरचेंज झालेले आहेत. अशा वेळेला काय करायचं, फर्स्ट स्टेपमध्ये त्यांची ॲडिशन करायची आणि सेकंड स्टेपमध्ये त्यांची सबट्रॅक्शन करायची. फर्स्ट आपण काय करू, यांची ॲडिशन करूया. ॲडिंग इक्वेशन 5 and 6. पहा काय येईल. 27a + 31b = 85. 6 नंबरचं इक्वेशन 31a + 27b = 89. जर कोएफिशियंट इंटरचेंज झाले असेल तर फर्स्ट स्टेपमध्ये ॲडिशन करायची. प्लस 7 + 1 8, 3 + 2 5, 58a प्लस 7 + 1 8, 3 + 2 5, 58b = 9 + 5 14, कॅरी ओव्हर 1, 8 and 8 16 and 1 17. आता काय करू आपण, या इक्वेशनला 58 ने डिवाइड करू. डिवाइडिंग both the sides by 58. 58 ना आपण काय करू, दोन्ही साईडला डिवाइड करू. काय येईल पहा. 58a डिवाइड 58 किती येईल पहा. स्टेप लिहूया आपण नाही तर. 58a/58 प्लस 58b/58 = 174/58. काय मिळेल पहा आपल्याला. 58 कॅन्सल होईल. काय येणार, a. 58 कॅन्सल होईल प्लस b = आता इथे कितीचा भाग जाईल पहा. 3 8 = 24 आणि कॅरी ओव्हर 2, 3 5 = 15 to 17. म्हणजेच किती येते, 3 चा भाग जाईल. 58 1 = 58, 58 3 = 174. म्हणजेच किती येईल येते 3. हे मिळालं आपल्याला इक्वेशन नंबर 7.
आता सेकंड स्टेपमध्ये काय करायची, या दोन्ही इक्वेशन्सची काय करायची, सबट्रॅक्शन करायची, कारण इथे कोएफिशियंट इंटरचेंज झाले, त्यामुळे इथे ॲडिशन केली. आता काय करायची, सबट्रॅक्शन. सबट्रॅक्टिंग इक्वेशन 5 and 6. लिहून घेऊ आपण इक्वेशन 27a plus 31b is equal to 85. 6 नंबरचं इक्वेशन 31a plus 27b is equal to 89. इथे ॲडिशन केली. आता सबट्रॅक्शन करायची. मायनस, इथे काय होतील, साईन चेंज होतील. इथे प्लस आहे मायनस होईल, इथे प्लस आहे मायनस होईल, इथे प्लस आहे मायनस होईल. पहा 27 मायनस 31 किती येईल पहा, -4a. 31मधून 27 गेल्यानंतर 4 राहतील, ग्रेटर नंबरचं साईन मायनस, प्लस 31b मायनस 27b किती येईल, +4b इज इक्वल टू 85 मायनस 89 किती येईल, इथे -4 येईल. आता काय करू आपण, प्रत्येक टर्मला 4ने डिवाइड करू. डिवाइडिंग both the sides by 4. both the sides by 4. काय मिळेल पहा आपल्याला, इक्वेशन काय मिळेल, -4a डिवाइड 4 प्लस 4b डिवाइड 4 इज इक्वल टू -4 डिवाइड 4. काय मिळेल पहा आपल्याला, -a 4 कॅन्सल होईल, प्लस b इज इक्वल टू 4 1 4 4 1 4 -1. आपल्याला इक्वेशन मिळालं किती, 8 नंबर, इक्वेशन नंबर 8. आता 7 आणि 8 नंबरचे इक्वेशन पहा. हे 8 नंबरचे इक्वेशन आहे. 7 नंबरचे इक्वेशन काय पहा, a प्लस b इज इक्वल टू 3 आणि इथे -a प्लस b इज इक्वल टू -1. मग आपण a व्हेरिएबल जर कन्सिडर केला तर इथे एचं साईन मायनस आहे आणि इथे एचं साईन प्लस आहे, म्हणजे डिफरंट साईन आहेत. म्हणजे आपण काय करू, ॲडिशन करू दोन इक्वेशनची. ॲडिंग इक्वेशन 7 and 8 वी गेट 7 and 8 इक्वेशन आपण ॲड करू. 7 नंबरचे इक्वेशन काय आहे, a प्लस b इज इक्वल टू 3 आणि 8 नंबरचं इक्वेशन -a प्लस b इज इक्वल टू -1. प्लस ए मायनस ए काय होईल, कॅन्सल होईल. प्लस बी किती होईल, 2b होईल. 3 - 1 2 होईल. म्हणजेच आपल्याला काय मिळालं, 2b इज इक्वल टू 2. हे 2 आपण त्या साईडला घेऊया, मल्टिप्लाय येते त्या बाजूला गेल्यानंतर डिवाइड होईल. b इज इक्वल टू 2 डिवाइड 2. 2 1 जार 2, 2 1 जार 2. देअरफॉर b इज इक्वल टू 1. b ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला 1. आता ही व्हॅल्यू आपण कोणत्याही एका इक्वेशनमध्ये पुट करू. पहा, पुट b इज इक्वल टू 1 इन इक्वेशन 7. इक्वेशन नंबर 7मध्ये आपण ही व्हॅल्यू काय करू, पुट करू इन इक्वेशन 7. 7 नंबरचं इक्वेशन काय आपलं, a प्लस b इज इक्वल टू 3. b ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला 1. a प्लस 1 इज इक्वल टू 3. 1 त्या साईडला घेऊया. a इज इक्वल टू, या बाजूला गेल्यानंतर 1 मायनस होईल, इथे प्लस आहे, इकडे आल्यानंतर मायनस होईल. a इज इक्वल टू 3 - 1 म्हणजेच a इज इक्वल टू 2. a ची व्हॅल्यू 2 मिळाली, b ची व्हॅल्यू 1 मिळाली. आपण आता रिसबस्टिट्यूट करूया a आणि b ची व्हॅल्यू. रिसबस्टिट्यूट द व्हॅल्यू ऑफ a and b. a म्हणजेच काय आहे पहा, 1/x - 2 साठी आपण a कन्सिडर केलेलं आणि 1/y प्लस 3 इज इक्वल टू b. म्हणून आपण काय लिहिलं, a इज इक्वल टू 1/x - 2 आणि b इज इक्वल टू 1/y प्लस 3. आता a ची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला, 2. म्हणजेच काय येईल, 2 इज इक्वल टू 1/x - 2 आणि b ची व्हॅल्यू किती मिळाली, 1. 1 इज इक्वल टू 1/y प्लस 3. क्रॉस मल्टिप्लिकेशन करू आपण.
एक्स मायनस 2 इंटू 2 2 इंटू एक्स मायनस 2 होईल आणि 1 1 जा 1 होईल इक्वल 2 इंटू एक्स 2x मायनस 2 इंटू 2 2 2 जा 4 इज इक्वल टू 1. हे 4 आपण त्या साईडला घेऊया. इथे मायनस आहे त्या बाजूला गेल्यानंतर प्लस होईल. 2x इज इक्वल टू 1 प्लस 4 म्हणजेच 2x इज इक्वल टू 5. हे 2 आपण त्या साईडला घेऊया. x इज इक्वल टू 5/2. इथे मल्टिप्लिकेशन आहे, या बाजूला आल्यानंतर डिवाइड होईल. म्हणजेच एक्सची व्हॅल्यू किती मिळाली 5/2. आता वायची व्हॅल्यू पहा. क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया आपण. इथे बीची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला 1 1 म्हणजेच आपण काय लिहिलं इथं डिनॉमिनेटर काही नाही म्हणजे 1 आहे. 1/1 इज इक्वल टू 1/y प्लस 3. क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया आपण. y प्लस 3 इंटू 1 किती येईल y प्लस 3 येईल. 1 1 जर 1. इथे आपण त्या साईडला घेऊया. इथे प्लस आहे त्या बाजूला गेल्यानंतर मायनस होईल. y इज इक्वल टू 1 मायनस 3. देअरफॉर y इज इक्वल टू 1 मायनस 3 किती येईल -2. म्हणजेच आपल्याला एक्सची व्हॅल्यू किती मिळाली 5/2 आणि वायची व्हॅल्यू मिळाली -2. आन्सर लिहूया आपण. एक्स y इज इक्वल टू एक्सची व्हॅल्यू किती 5/2 मिळाली, वायची व्हॅल्यू किती मिळाली -2 इज द सोल्युशन. पहा आपण एक्झाम्पल कसं सॉल्व केलं. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.